हाय फ्रेंड्स, सध्या आपण शिकत आहोत डेली नीड्स इंग्लिश व्होकॅब्युलरी टू स्पीक इंग्लिश। आज पाहणार आहोत आपण पार्ट 21। आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाज या होपचा वापर इंग्लिश बोलताना पूर्णपणे कसा करायचा हे शिकणार आहोत। यासाठी आपण 50+ सेंटेन्सेस मध्ये सराव करणार आहोत। सो लेट्स स्टार्ट। एक सेंटेन्स पहा, मी आजारी आहे। I am sick. I am sick. एक पुढील सेंटेन्स पहा, मी आजारी होतो। I was sick. I was sick. आता या दोन सेंटेन्स मध्ये तुम्हाला काय फरक दिसत आहे? पहिले सेंटेन्स हे साध्या वर्तमान काळातील आहे, ओके, म्हणून आपण त्या ठिकाणी am चा वापर केलेला आहे। दुसरे स्टेटमेंट हे साध्या भूतकाळातील आहे, म्हणून I सब्जेक्ट नंतर आपण was चा वापर केलेला आहे। आणखी एक सेंटेन्स पहा, तो खेळत आहे। He is playing. He is playing. एक पुढील सेंटेन्स पहा, तो खेळत होता। He was playing. He was playing. या ठिकाणी तुम्हाला एक लक्षात आलेलं असेल, साधा वर्तमान काळ आणि चालू वर्तमान काळामध्ये am आणि is चा वापर होतो, तर साधा भूतकाळ आणि चालू भूतकाळामध्ये am आणि is ऐवजी was चा वापर केला जातो। सब्जेक्ट नुसार was चा यूज लक्षात ठेवूया। I नंतर वापरले जाते was, he नंतर was, she नंतर was, it नंतर was आणि एखाद्या व्यक्तीचं नाव असेल जसे की वरदवाज। चला वाजचा आता फर्स्ट यूज शिकूया। वाजचा वापर करून भूतकाळात घडलेल्या गोष्टीविषयी पॉझिटिव्ह स्टेटमेंट करणे आता शिकूया। आता एक वाक्य पहा, मी शाळेत होतो। I was at school. I was at school. आता याची सेंटेन्स स्ट्रक्चर थोडेसे शिकून घेऊया। या ठिकाणी सुरुवातीस आपण घेतलेला आहे सब्जेक्ट। या ठिकाणी सब्जेक्ट कोणता आहे? I। त्यानंतर घेतलेला आहे आपण was। त्यानंतर वाक्याचा इतर भाग म्हणजे आपण त्याला इंग्लिश मध्ये कॉम्प्लिमेंट म्हणतो। असे स्ट्रक्चर वापरून तुम्ही देखील सेंटेन्सेस तयार करू शकाल। आणखी यासारखे काही सेंटेन्सेस पाहूया। तो थकला होता। He was tired. He was tired. ती तेथे होती। She was there. She was there. वरदला घाई होती। Varad was in hurry. Varad was in hurry. ते बंद होते। It was locked. It was locked. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी, मी घरी होतो। सेंटेन्स स्ट्रक्चरचा वापर करा, सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका, आम्ही तेथे पाहू। चला आता वाजचा नेक्स्ट यूज समजून घेऊया। वाजचा वापर करून आपण भूतकाळात घडलेल्या गोष्टीविषयी निगेटिव्ह स्टेटमेंट करून बोलू शकतो। या ठिकाणी वाज प्लस नॉट याचं जे कॉन्ट्रॅक्शन आहे वजन, याचा वापर आपण करणार आहोत। आता पुढील वाक्य पहा, मी काल घरी नव्हतो। I wasn't at home yesterday. I wasn't at home yesterday. या ठिकाणी सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या। सुरुवातीस आपण घेतलेले आहे सब्जेक्ट। या ठिकाणी सब्जेक्ट आहे हा I। त्यानंतर घेतलेले आपण wasn't, त्यानंतर कॉम्प्लिमेंट म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग। या स्ट्रक्चरचा वापर करून तुम्ही देखील असे सेंटेन्सेस तयार करू शकाल। आता काही सेंटेन्सेसचा सराव करूया। तो आज सकाळी आनंदात नव्हता। He wasn't happy this morning. He wasn't happy this morning. तिला भूक लागलेली नव्हती। She wasn't hungry. She wasn't hungry. हे सोपे नव्हते। It wasn't easy. It wasn't easy. सोहेल उपस्थित नव्हता। Sohail wasn't present. Sohail wasn't present. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी, तो तिथे नव्हता। सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका। चला आता वाजचा नेक्स्ट यूज समजून घेऊया। वाजचा वापर करून आपण साध्या भूतकाळामध्ये प्रश्न विचारणे शिकूया। वाक्य पहा, मी बरोबर होतो का? Was I right? Was I right? याची सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला पण सेंटेन्स तयार करता येईल। सुरुवातीस घेतलेला आहे आपण was, त्यानंतर घेतलेला आहे सब्जेक्ट, त्यानंतर कॉम्प्लिमेंट वाक्याचा उर्वरित भाग आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क। यासारखे आणखी काही सेंटेन्सेसचा सराव करूया। तो नशेत होता का? Was he drunk? Was he drunk? ती तुझ्यावर रागावली होती का? Was she angry with you? Was she angry with you? ते पाहण्यासारखे होते का? Was it worth watching? Was it worth watching? गौरी गैरहजर होती का? Was Gauri absent? Was Gauri absent? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी, तो हुशार होता का? सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका। चला आता वाजचा नेक्स्ट यूज समजून घेऊया। वाजचा वापर करून आपण साध्या भूतकाळामध्ये नकारात्मक प्रश्न विचारणे शिकूया। सेंटेन्स पहा, तो घरी नव्हता का? Wasn't he at home? Wasn't he at home?
सेंटेन्स स्ट्रक्चर समजून घेऊया. सुरुवातीला घ्यायचं आहे वजन, त्यानंतर येणार आहे सब्जेक्ट, त्यानंतर कॉम्प्लिमेंट आणि त्यानंतर क्वेश्चन मार्क. ओके, आता पुढील सेंटेन्सेसचा सराव करूया. ती झोपली नव्हती का? Wasn't she asleep? Wasn't she asleep? जेवण चांगले नव्हते का? Wasn't the meal good? Wasn't the meal good? सोहेल आनंदी नव्हता का? Wasn't Sohail happy? Wasn't Sohail happy? ते सक्षम नव्हते का? Wasn't it capable? Wasn't it capable? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. ती सक्रिय नव्हती का? सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता वाचा नेक्स्ट यूज समजून घेऊया. भूतकाळामध्ये क्रिया चालू होते हे सांगण्यासाठी आपण वाचचा वापर करू शकतो. सेंटेन्स पहा. ती कपडे खरेदी करत होती. She was buying clothes. She was buying clothes. आता याची सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घेऊया. सुरुवातीस आपण घेतलेला आहे सब्जेक्ट, या ठिकाणी सब्जेक्ट आहे सी, त्यानंतर घेतलेला आहे आपण वॉच, त्यानंतर ING लागलेले क्रियापद, या ठिकाणी आहे बाईंग, त्यानंतर कॉम्प्लिमेंट, वाक्याचा उर्वरित भाग. अशा पद्धतीने तुम्ही देखील सेंटेन्सेस तयार करू शकाल. आणखी काही सेंटेन्सेसचा सराव करूया. तो मला मदत करत होता. He was helping to me. He was helping to me. आई स्वयंपाक करत होती. Mom was cooking. Mom was cooking. पाऊस पडत होता. It was raining. It was raining. मी टीव्ही पाहत होतो. I was watching TV. I was watching TV. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी वाचत होतो. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका, यामुळे तुमचा सराव होऊ शकेल. चला आता वाचचा नेक्स्ट यूज समजून घेऊया. भूतकाळात एखादी क्रिया चालू नव्हती हे सांगण्यासाठी देखील वाचचा वापर केला जातो. पाहूया. सेंटेन्स पहा. मी ते करत नव्हतो. I wasn't doing it. I wasn't doing it. सेंटेन्स स्ट्रक्चर समजून घेऊया. सुरुवातीला आपण घेतलेला आहे सब्जेक्ट, या ठिकाणी सब्जेक्ट कोणता आहे आय, त्यानंतर घेतलेला आहे आपण वजंट, त्यानंतर ING लागलेले क्रियापद, त्यानंतर कॉम्प्लिमेंट. सेंटेन्स स्ट्रक्चरचा वापर करून तुम्ही देखील सेंटेन्सेस तयार करू शकाल. आता आणखी काही सराव करूया. तो माझे ऐकत नव्हता. He wasn't listening to me. He wasn't listening to me. ती त्याची काळजी घेत नव्हती. She wasn't caring of him. She wasn't caring of him. वरद आराम करत नव्हता. Varad wasn't resting. Varad wasn't resting. तो मला सुचवत नव्हता. He wasn't suggesting to me. He wasn't suggesting to me. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. ती गाणे ऐकत नव्हती. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता वाचचा नेक्स्ट यूज पहा. वाज वापरून भूतकाळात क्रिया चालू होती किंवा चालू नव्हती याबाबत विचारणा करण्यासाठी आपण प्रश्न तयार करू शकतो. चला तर शिकूया. ती तुझ्याशी वाद घालत होती का? Was she arguing with you? Was she arguing with you? याची सेंटेन्स स्ट्रक्चर लक्षात घ्या. सुरुवातीस आपणास घ्यायचे आहे वाच, त्यानंतर घ्यायचा आहे सब्जेक्ट, त्यानंतर ING लागलेले क्रियापद, त्यानंतर कॉम्प्लिमेंट म्हणजे वाक्याचा उर्वरित भाग आणि शेवटी क्वेश्चन मार्क. चला आता आणखी सराव करूया. तो तुला दुर्लक्षित करत होता का? Was he ignoring you? Was he ignoring you? ती तुझ्या बरोबर प्रवास करत होती का? Was she traveling with you? Was she traveling with you? ती कोणाला तरी शोधत होती का? Was she searching for someone? Was she searching for someone? तो तुम्हाला विचारत होता का? Was he asking to you? Was he asking to you? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. ती तुला मदत करत होती का? सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता वाचचा नेक्स्ट यूज समजून घेऊया. चालू भूतकाळामध्ये वाचचा वापर करून नकारात्मक प्रश्न विचारणे आता शिकूया. आता वाक्य पहा. ती स्वयंपाक करत नव्हती का? Wasn't she cooking? Wasn't she cooking? सेंटेन्स स्ट्रक्चर याचे लक्षात घेऊया. सुरुवातीस आपण घेतो या ठिकाणी वजंट, त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर ING लागलेले क्रियापद, असेल तर कॉम्प्लिमेंट आणि शेवटी क्वेश्चन मार्क. चला आता आणखी सराव करूया याचा. तो कार चालवत नव्हता का? Wasn't he driving a car? Wasn't he driving a car? मी मदत करत नव्हतो का? Wasn't I helping? Wasn't I helping? वरद चालत नव्हता का? Wasn't Varad walking? Wasn't Varad walking? तो काल रात्री रडत नव्हता का? Wasn't he crying last night? Wasn't he crying last night? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. ती सफाई करत नव्हती का? सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा, कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका.
फ्रेंड्स, व्हिडिओ दरम्यान विचारलेली सेंटेन्सेस तुम्ही आता इथे चेक करू शकता. आय होप वाचचा सिंपल पास्ट टेन्स मध्ये आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये इंग्लिश बोलताना कसा वापर करायचा हे तुमच्या लक्षात आलेच असेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय. टेक केअर.